भक्तांनो, श्री संत बाळूमामा सत्यवादेवी मेतके बग्यातील ही गोमाता आहे. बघा तर, जय बाळूमामा. या ठिकाणी आपण श्री संत बाळूमामा सत्यवादेवी मेतके बघा सुरेश कारभारी या ठिकाणी ही पालखी आहे. पालखी तळावरती आलोय. पालखी आहे भक्तांनो विजय मधुकर मोकळे पेहे तालुका पंढरपूर या ठिकाणी आलेलो आहे. पालखी तळावर हनुमंत मोठे आनवली या सद्भक्तांनी गाय दिलेली. त्या गायचं पिल्लू बघा एवढं वासरू झालेलं आहे. छान गाय आहे बघा. बोला जय बाळूमामा. गोमाता ह्या सत्यवाच्या पालखीमध्ये. जय बाळूमामा, जय गोमाता, जय जय गोमाता, जय गोमाता, जय